नमस्कार मित्रांनो. आज गणपती आलेला आहे आणि आज जी रेसिपी म्हटलं तर आज मोदक करूया गणपतीसाठी आणि आमच्यासाठी बी. आणि चला आता मग मोदकची रेसिपी बघूया काय काय केलेलं आहे. मी मित्रांनो गूळ बारीक करून घेतलेलं आहे आणि खोबरंही बारीक करून किसून घेतलेलं आहे आणि ते तो मला दाखवतो होता. मित्रांनो आता हे खोबरं आहे किसलेलं आणि हा गूळ आहे आणि आता हे मिक्सिंग सगळं करून घेऊया. सगळं मिक्स करून एक ह्याची करूया त्याला आणि काय काय घालायचं ते सगळं दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आता मी खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, खोबऱ्याचं किस आणि हे तीळ आहे गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यात वेलदोडे घातलेले आहे, वेलदोडे चिरून घेतलेलं आहे आणि गूळ घेतलेलं आहे आणि आता सगळं मिक्सिंग करूया. तीळ घालूया, वेलदोडे घालूया, गुळ घालूया, आता सर्व हे मिक्स करून घेऊया. मित्रांनो मोदकचं सगळं मिक्सिंग म्हणजे करून घेतलेलं आहे. आता घेऊया मोदक करायला. मित्रांनो आता गव्हाच्या पिठाचं कणिक केलेलं आहे, त्याचं आता गोळं करून घ्यायलेत. गोळं झालेत, हे पीठ असं आहे आणि पुरण असं आहे. हे आता लाटून द्यालेत आमची होम मिनिस्टर. मित्रांनो जवळपास याला उकडायचं आहे. मित्रांनो आपण करायचं आहे. जरा मोठा होते तुम्हाला मित्रांनो. आता हे इडलीचं भांडं आहे आणि याच्यात मित्रांनो हे मोदक आता इडलीच्या भांड्यात घातलेलं आहे. उकडून घ्यायचं आहे आता हे मोदक. आणि मित्रांनो सांगायचं म्हटलं तर काय जास्त तळल्याला खाऊ नये म्हणून उकडून घ्यायला लागले आणि उकडलेलं शरीराला जरा चांगलं असतं. मित्रांनो आता हे 15 मिनिटं उकडून घेऊया. बघा मित्रांनो मोदक तयार झालेले आहेत. छानपैकी